नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रशांत आणि तुम्ही पाहता स्टेटस मराठी. मित्रांनो, जर आज पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवरती आपण अशाच प्रकारचे एडिटिंग व्हिडिओ मराठीतून पाहत असतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो एकदम कडक अशा प्रकारचा व्हिडिओ आहे, कारण आजचा व्हिडिओ जो आहे तो आपण अलाइट मोशन ॲपमधून केलेला आहे. आणि या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की आपला जो शेक इफेक्ट आहे तो एकदम कडक अशा प्रकारे सेट झालेला आहे आणि ट्रान्झिशन इफेक्टसुद्धा आपण त्याच्यामध्ये यूज केलेले आहे. चला तर मित्रांनो, आपण त्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू पाहून घेऊया. ओके मित्रांनो, जर तुम्हाला अशा प्रकारची व्हिडिओ एडिटिंग शिकायची असेल तर तुम्हाला सिम्पली आपला व्हिडिओ जो आहे तो पूर्णपणे पाहायचा आहे. या व्हिडिओमध्ये मी एकदम सोप्या आणि स्टेप बाय स्टेप पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओ कशा प्रकारे एडिटिंग करायची आहे ते सांगणार आहे. आणि मित्रांनो, सोबतच या व्हिडिओमध्ये वापरलेलं सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती अवेलेबल होणार आहे. तुम्ही ते मटेरियल तिथून डाउनलोड करून घेऊ शकता. आणि मित्रांनो, आपला जर टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन केला नसेल तर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक भेटून जाईल. आणि मित्रांनो, व्हिडिओ बनवताना जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. आपल्या इंस्टाग्राम अकाउंटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. मित्रांनो, इंस्टाग्रामला मी सर्वांना रिप्लाय देत असतो. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला नक्की मेसेज करू शकता. आणि मित्रांनो, सोबतच तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती हवा आहे ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. मी त्या टॉपिकवरती व्हिडिओ नक्कीच बनवेल. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, तर मित्रांनो, आपण आलेलो आहे अलाइट मोशन ॲपच्या मेन विंडोवरती. आणि मित्रांनो, जर तुमच्याकडे अलाइट मोशनचं प्रो व्हर्जन हे ॲप अवेलेबल नसेल तर तुम्ही ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करून घेऊ शकता. मी आपल्या टेलिग्रामवरती हे ॲप अवेलेबल करून दिलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही आपला जो व्हिडिओ पाहतच आहात त्या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये मी शेक इफेक्ट आणि बीट मार्कच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्हाला आजच्या एडिटिंगसाठी त्या दोन्ही लिंक खूप महत्त्वाच्या आहेत, कारण त्या दोन्ही लिंकवरील तुम्ही आपले जे प्रोजेक्ट आहेत बीट मार्कचा आणि शेक इफेक्टचा ते प्रोजेक्ट इम्पोर्ट करून घेऊ शकतो. तुम्हाला सिम्पली त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि ते दोन्ही प्रोजेक्ट जे आहेत ते तुमच्या अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट होतील. मित्रांनो, प्रोजेक्ट इम्पोर्ट झाल्यानंतर तुम्हाला काहीसे अशा प्रकारे प्रोजेक्ट पाहायला भेटणार आहेत. तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवून देतो. हा जो पहिला प्रोजेक्ट आहे आपला तो बीट मार्क आहे. म्हणजे याच्यामध्ये मी तुम्हाला आपल्या सॉन्गमध्ये ज्या बीट आहेत त्या मार्क करून दिलेल्या आहेत. आणि दुसरा जो प्रोजेक्ट आहे तो शेक इफेक्ट आहे. म्हणजे याच्यामध्ये वेगवेगळे शेक इफेक्ट आणि ट्रान्झिशन इफेक्ट मी तुम्हाला सेट करून दिलेले. तर तुम्हाला याच्या पुढे एकदम टेन्शन घेण्याची काही गरज नाही. एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला एडिटिंग सांगणार आहे. मित्रांनो, आपला जो बीट मार्कचा प्रोजेक्ट आहे तो तुम्हाला सिम्पली ओपन करून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला सर्वात अगोदर मी आपल्या मटेरियलमध्ये जो ओव्हरलेचा व्हिडिओ दिलेला आहे तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. यासाठी सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे. व्ह्यू वॉलमधून आपल्या ज्या फोल्डरमध्ये व्हिडिओ आहे तो फोल्डर अशा प्रकारे ओपन करून घ्यायचा आहे. तर त्याच्यामधला सर्वात पहिला आपला जो ओव्हरलेचा व्हिडिओ आहे तो सिम्पली अशा प्रकारे ॲड करून घ्यायचा आहे. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ ॲड केल्यानंतर तुम्ही पाहू शकता हा व्हिडिओ जो आहे तो हॉरिझॉन्टल डायरेक्शनमध्ये आहे. तो आपल्याला या स्टेटसला फुल स्क्रीनमध्ये सेट करायचा आहे. त्यासाठी सिम्पली वरती दिलेल्या 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला एक ऑप्शन पाहायला भेटेल फिल स्क्रीन, याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपला जो व्हिडिओ आहे ओव्हरले व्हिडिओ तो पूर्ण स्क्रीनवरती सेट झालेला आहे. पण मित्रांनो, त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे स्क्रोल करून पुढे यायचं आहे. आणि या पहिल्या बीटवरती आल्यानंतर हा व्हिडिओ इथून कट करून टाकायचा आहे, कारण याच्या पुढे जे आहे ते आपले फोटो ॲड होणार आहेत. त्याच्यामुळे या व्हिडिओची आपल्याला जरूरत इथपर्यंतच आहे. त्यानंतर सिम्पली या बटनावरती क्लिक करून तुम्ही या ठिकाणी इथून पुढचा जो व्हिडिओ आहे तो कट करून घेऊ शकता. ओके, तर मित्रांनो, हा ओव्हरले व्हिडिओ ॲड करून झाल्यानंतर याच्यावरती आपल्याला दुसरा ओव्हरले व्हिडिओ ॲड करायचा आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये जो आहे ते आपले डबल ओव्हरलेचा व्हिडिओ आहे. त्यासाठी सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करूया. इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊया. व्ह्यू वॉलमधून पुन्हा ते फोल्डरमध्ये जाऊन जो आपला सेकंड ओव्हरले व्हिडिओ आहे तो या ठिकाणी आपण ॲड करून घेऊया. तर हा व्हिडिओ ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडीशी सेटिंग करायची आहे. ती म्हणजे या ठिकाणी ब्लेंडिंग अँड ओपेसिटी हा जो ऑप्शन दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करायचा आहे. आणि त्याच्यानंतर हा लाईटन जो ऑप्शन आहे त्याच्यातून आपल्याला हा सेकंडवाला लाईटन ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. म्हणजे या ठिकाणी या व्हिडिओला ब्लेंडिंगचा ऑप्शन जो आहे तो इनेबल होऊन जाईल. त्यानंतर सेम आपण ज्या पहिल्या व्हिडिओला ज्या प्रकारे कट केलं होतं तसंच पहिल्या बीटवरती आल्यानंतर हा व्हिडिओसुद्धा कट करून घ्यायचा. ओके, तर मित्रांनो, हे दोन्ही ओव्हरले व्हिडिओ आपल्या या ठिकाणी ॲड करून झालेले आहे. त्यानंतर आपला तिसरा जो मेन पार्ट आहे तो म्हणजे या ठिकाणी आपल्याला PNG ॲड करून घ्यायचा आहे. म्हणजे आपला जो कृती नावाचा PNG आहे तो PNG या ठिकाणी ॲड करायचा आहे. सिम्पली आपण त्या फोल्डरमध्ये जाऊया आणि तो PNG या ठिकाणी ॲड करून घेऊया.
ओके, तर अशा प्रकारे हा पी एन जी आपण या ठिकाणी सेट करून घेऊया. आणि हा पी एन जी मित्रांनो आपल्याला अशा प्रकारे पुन्हा पहिल्या बीटपर्यंत स्ट्रेच करून घ्यायचा आहे. ओके, तर अशा प्रकारे हा पी एन जीसुद्धा आपल्या या ठिकाणी ॲड करून झालेला आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपलं जे पी एन जी आहे किंवा आपला ओव्हरले व्हिडिओ आहे ते आपलं सर्व काम या ठिकाणी झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला पहिल्या बीटवरती यायचं आहे आणि इथून पुढं फोटो ॲड करायला सुरुवात करायची आहे. तर सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपल्या फोल्डरमधून फोटो ॲड करायला सुरुवात करायची आहे. आपण या ठिकाणी अशा प्रकारे हा फोटो दोन्ही बीटच्या मध्ये बरोबर ॲड करून घ्यायचा आहे. सिम्पली अशा प्रकारे तुम्ही हे फोटो ॲड करून घेऊ शकता. ओके, तर मित्रांनो या ठिकाणी आपले सर्व फोटो जे आहेत ते ॲड करून झालेले आहेत. तर यानंतर आपल्याला जो आहे या फोटोंना शेक इफेक्ट द्यायला सुरुवात करायची. तर त्यासाठी आपल्याला सिम्पली बॅक यायचं आहे आणि आपला जो शेक इफेक्टचा प्रोजेक्ट आहे तो अशा प्रकारे ओपन करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहत असाल की आपल्या कृतीचा जो पी एन जी आहे त्यालासुद्धा आपण एक इफेक्ट दिलेला आहे. आपल्याला तिथं जर हा इफेक्ट द्यायचा असेल तर तिथेसुद्धा आपण हा इफेक्ट देऊ शकतो. त्यासाठी सिम्पली हा इफेक्ट पी एन जी जो आहे तो सिलेक्ट करायचा आहे आणि त्याच्यावरती इफेक्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि सिम्पली कॉपी इफेक्ट करून आपल्याला आपल्या मेन प्रोजेक्टवरती पुन्हा यायचं आहे. आणि हा जो पेन जे आपण या ठिकाणी ॲड केलेला आहे त्याच्यावरती अशा प्रकारे सिम्पली हा इफेक्ट आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता हा इफेक्ट जो आहे तो आपल्या पेनच्याला एकदम मस्त अशा प्रकारे सेट झालेला आहे. त्यानंतर आपल्याला आता शेक इफेक्ट ॲड करायचे आहे. त्यासाठी पुन्हा आपल्याला शेक इफेक्टच्या प्रोजेक्टवरती बॅक यायचं आहे आणि हा जो इफेक्ट आहे तो सिम्पली आपल्याला या ठिकाणाहून कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला बॅक यायचं आहे आपल्या मेन प्रोजेक्टवरती आणि मी ज्या प्रकारे सांगत आहे त्या प्रकारेच तुम्हाला शेक इफेक्ट या ठिकाणी ॲड करून घ्यायचे. तर या ठिकाणी मित्रांनो शेक इफेक्ट ॲड करताना सर्वात अगोदर या पहिल्या फोटोला आपल्याला हा शेक इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या फोटोला नाही ॲड करायचा, तिसऱ्या फोटोला पण नाही, डायरेक्ट आपल्याला चौथ्या फोटोला जो आहे तो शेक इफेक्ट ॲड करायचा आहे. म्हणजे प्रत्येक अशा प्रकारे शेक इफेक्ट ॲड केल्यानंतर 2 फोटोमध्ये सोडून तिसऱ्या फोटोला आपल्याला हा इफेक्ट ॲड करायचा आहे. कारण याच्यामध्ये आपला ओव्हरलेवाला इफेक्ट ट्रान्सफॉर्मेशनवाला आपला जो इफेक्ट आहे तो आपल्याला ॲड करायचा आहे. ओके, तर अशा प्रकारे हे इफेक्ट ॲड करून झाल्यानंतर आपल्याला सिम्पली बॅक यायचं आहे पुन्हा आपल्या शेक इफेक्टच्या प्रोजेक्टवरती आणि त्यानंतर आपल्याला हा जो 2 नंबरचा मी इफेक्ट दिलेला आहे त्याच्यावरती कॉपी करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या मेन प्रोजेक्टवरती पुन्हा यायचं आहे आणि आता आपण दुसरा जो आपला फोटो आहे त्याला आपल्याला हे इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचे आहे. म्हणजे तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या आपल्याला कोणत्या फोटोंना हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. ओके, तर मित्रांनो या ठिकाणी आपण पुन्हा शेक इफेक्ट आपला पहिला जो आहे ट्रान्झिशन इफेक्ट तो ॲड करून झालेला आहे. तर त्यानंतर आपल्याला दुसरा ट्रान्झिशन इफेक्ट सेम पद्धतीने अशा प्रकारे कॉपी करून घ्यायचा आहे आणि आपल्या प्रोजेक्टवरती पुन्हा येऊन आपण ज्या फोटोंना आतापर्यंत शेक ट्रान्झिशन इफेक्ट दिलेलं नाही त्या फोटोंना ट्रान्झिशन इफेक्ट देऊन घ्यायचा आहे.
मित्रांनो, ट्रान्झिशन इफेक्ट देताना काळजी घ्या, कारण जर तुमच्याकडून एखाद्या फोटोला ट्रान्झिशन इफेक्ट द्यायचा राहून गेला तर तुमचा व्हिडिओ जो आहे तो व्यवस्थित दिसणार नाही. या ठिकाणी एका फोटोला राहून गेलेलं आहे, त्याला आपण या ठिकाणी शेक इफेक्ट जे आहे तो देऊन घेऊया. ओके, तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्या सर्व फोटोंना आपला शेक इफेक्ट जो आहे तो ॲड करून झालेला आहे. तर मित्रांनो, इथून पुढं आपल्याला हा पहिला जो आपण PNG ॲड केलेला आहे तो PNG आपल्याला इथं ॲड करायचा असेल तर आपल्याला सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपला तो PNG या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. पण यावेळेस ॲड केल्यानंतर त्याची साईज आपल्याला अशा प्रकारे स्क्रोल करून लहान करून घ्यायची आहे आणि तो बरोबर या ठिकाणी खाली आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा लेअरसुद्धा पूर्ण स्टेटसवरती स्ट्रेच करून घ्यायचा आहे. पण मित्रांनो, तुम्ही पाहत असाल की हा PNG जो आहे तो या ठिकाणी व्यवस्थित सेट झालेला नाही, कारण मागचे जे फोटोंचे कलर आहेत ते चेंज होत आहे. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी ब्लॅक कलरचा शॅडोचा एक PNG ॲड करून घ्यावा लागणार आहे. त्यासाठी सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करूया, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊया आणि आपण आपल्या मोबाईलमध्ये असलेला म्हणजे आपल्या फोल्डरमधून तो PNG आपण या ठिकाणी ॲड करून घेऊ. तुम्ही ब्लॅक कलर किंवा ब्ल्यू कलर या दोन्हीपैकी कोणताही PNG ॲड करू शकता आणि त्यानंतर हा लेअर आपल्याला त्या PNGच्या वरती घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशा प्रकारे आपला दोन्ही लेअर जे आहेत ते सेट झालेले आहे. ओके, तर मित्रांनो, आता आपला हा PNG जो आहे तो सुद्धा एकदम कडक अशा प्रकारे सेट करून झालेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आता आणखी एक ओव्हरले व्हिडिओ ॲड करायचा आहे. तर त्यासाठी सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपला जो ओव्हरले व्हिडिओ आहे तो व्हिडिओ सिम्पली या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. पण व्हिडिओ ॲड करून झाल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा ब्लेंडिंग अँड ओपेसिटी या ऑप्शनमधून लाईट आणि या ऑप्शनमधून सेकंड जो ऑप्शन आहे तो सिलेक्ट करायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता हा ओव्हरले व्हिडिओसुद्धा आपल्या स्टेटसला सेट झालेला आहे आणि एक्स्ट्रा झालेला पार्ट जो आहे तो अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो, आता आपला व्हिडिओ जो आहे तो पूर्णपणे कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, या व्हिडिओला आपण एक बॉर्डर ॲड करणार आहे. तर सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करूया, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊया आणि अशा प्रकारे त्या फोल्डरमधून पुन्हा एकदा बॉर्डरचा जो आपला PNG आहे तो ॲड करून घेऊया आणि हा बॉर्डरचा जो आपला लेअर आहे तो पूर्ण स्टेटसवरती स्ट्रेच करून घेऊया. तर मित्रांनो, आता आपला व्हिडिओ जो आहे तो पूर्णपणे कंप्लीट झालेला आहे. पण मित्रांनो, जर तुम्ही यूट्यूबर असाल किंवा जर इंस्टावरती स्टेटस व्हिडिओ बनवत असाल तर तुमचा जो सर्वात इम्पॉर्टंट पार्ट आहे तो म्हणजे तुमचा लोगो. तर लोगो ॲड करण्यासाठी सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करू, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊया आणि आपल्या ज्या फोल्डरमध्ये आपला लोगो आहे तिथून सिम्पली अशा प्रकारे ॲड करून घेऊया आणि त्याच्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमधून त्याची साईज जी आहे ते आपण अशा प्रकारे लहान करून घेऊया आणि त्याला अशा प्रकारे खालच्या साईडला या ठिकाणी सेट करून घेऊया. नंतर हा लेअर आपल्याला पूर्ण स्टेटसवरती स्ट्रेच करून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता नेक्स्ट आपण ज्या ठिकाणी PNG ॲड केला आहे त्या ठिकाणी हा लोगो जो आहे तो त्या लोगोच्या PNGच्या वरती येत आहे. तर आपण या लोगोची जरा PNGची जरा आपण अशा प्रकारे वरती करून घेऊ. ओके, तर मित्रांनो, आता आपला या ठिकाणी आपला जो लोगोचा आपल्या ह्याचा लेअर आहे PNGचा तो लेअर आपण या व्हिडिओच्या ओव्हरलेच्या वरती घेतला कारण तो क्लिअर दिसत नव्हता. आता आपण एकदा व्हिडिओ जो आहे तो आपला प्ले करून पाहूया की कशा प्रकारे झालेला आहे. ओके, तर मित्रांनो, आपला व्हिडिओ जो आहे तो एकदम कडक अशा प्रकारे झालेला आहे. पण या ठिकाणी प्रिव्ह्यूमध्ये जरा प्रॉब्लेम येत असतो. व्हिडिओ जेव्हा तुम्ही पूर्णपणे एक्सपोर्ट करा तेव्हा तुमचा व्हिडिओ जो आहे तो फुल HD क्वालिटीमध्ये एक्सपोर्ट होईल आणि एकदम स्मूथ अशा प्रकारचे ट्रान्झॅक्शन ॲड झालेले असतील. मित्रांनो, व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला सिम्पली या बाणावरच्या चिन्हावरती क्लिक करायचं आहे आणि ठिकाणी एक्सपोर्ट या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता या ठिकाणी तुमचा व्हिडिओ जो आहे तो एक्सपोर्टिंग सुरू झालेला आहे. तुमचं एक्सपोर्टिंग जेव्हा 100% कंप्लीट होईल त्यानंतर तुम्हाला सिम्पली सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा व्हिडिओ जो आहे तो गॅलरीमध्ये सेव्ह होईल. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.